श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त मा आपल्या गॉड इज ग्रेट या चॅनल चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आजचा तुमचा दिवस आनंदी जाओ ही स्वामींच्या चरणी प्रार्थना स्वामींचा हा मंत्र मनातील भीती दूर करतो या मंत्राचा सतत जप केल्यास मन स्थिर आणि शांत होते संकटाच्या वेळी हा मंत्र खूप आश्वासक ठरतो दररोज सकाळी संध्याकाळी शांत जागेत बसून या मंत्राचा जप करावा अकरा एकवीस किंवा एकशे आठ वेळा जप केल्यास अतिशय उत्तम फलप्राप्ती होते शक्य झाल्यास जप करताना स्वामीचा फोटो किंवा मूर्ती समोर बसून भावपूर्वक मनाने करा तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी बेल आयकॉनला टिक करा स्वामी समर्थ सदैव आपल्या सर्वांच्या पाठीशी उभे राहतील श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री वल्लभ नरसिंह सरस्वती दत्त गुरु महाराज की जय ओम श्री स्वामी समर्थ दणाय नमो श्री स्वामी समर्तदणाय नमो नमः ॐ श्री नमः ॐ श्री स्वामीणाय नमो नमः ॐ श्री स्वामी समर्तदणाय नमो नमः ॐ श्री स्वामी नमः ॐ श्री स्वामी स्वामीणाय नमो नमः ॐ श्री

स्वामी समर्तदणाय नमो नमः ॐ श्री नमः ॐ श्री स्वामीणाय नमो नमः ॐ श्री

स्वामी समर्तदणाय नमो नमः ॐ श्री स्वामीणाय नमो नमः ॐ श्री स्वामीणाय नमो नमः ॐ स्वामी समर्तदणाय नमो नमः ॐ श्री नमः ॐ श्री स्वामीणाय नमो नमः ॐ श्री

स्वामी समर्तदणाय नमो नमः ॐ श्री स्वामी स्वामीणाय नमो नमः ॐ श्री स्वामी समर्तदणाय नमो नमः

स्वामी समर्तदणाय नमो नमः ॐ श्री स्वामी नमः ॐ श्री स्वामी नमः ॐ श्री

स्वामी स्वामिदणाय नमो नमः ॐ श्री स्वामी नमः ॐ श्री स्वामी स्वामीणाय नमो नमः ॐ श्री स्वामी समर्तदणाय नमो नमः ॐ श्री नमः ॐ श्री स्वामीदणाय नमो नमः ॐ श्री स्वामीणाय नमो नमः ॐ श्री स्वामीणाय नमो नमः ॐ श्री स्वामी समर्तदणाय नमो नमः ॐ

स्वामी समर्तदणाय नमो नमः ॐ श्री स्वामीणाय नमो नमः ॐ श्री स्वामीणाय नमो नमः ॐ स्वामी समर्तदणाय नमो नमः ॐ श्री स्वामीणाय श्री स्वामीणाय नमो नमः ॐ

स्वामी समर्तदणाय नमो नमः ॐ श्री नमः ॐ श्री स्वामीणाय नमो नमः ॐ श्री स्वामी समर्तदणाय नमो नमः ॐ श्री नमः ॐ श्री स्वामीणाय नमो नमः ॐ श्री

स्वामी समर्तदणाय नमो नमः ॐ श्री स्वामी नमः ॐ श्री स्वामी नमः ॐ श्री

स्वामी समर्तदणाय नमो नमः ॐ श्री स्वामी समर्तदणाय नमो नमः